व्हेज नॉन व्हेज तुमच्यासाठी आम्ही करून देतो सगळं. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो होतो काका होमस्टे मध्ये. काका तुमचं नाव काय? सुरेश पवार. सुरेश पवार, भंडारी हायस्कूलच्या बाजूला ना? हो हो हो. भंडारी हायस्कूलच्या बाजूला जर तुम्ही कधी मालवणमध्ये आला तर भंडारी हायस्कूलच्या बाजूला या. ते बाजूला त्यांचं छोटंसं रेस्टॉरंट आहे. खूप उत्तम प्रकारे नाश्ता मिळतो. थँक्यू काका. वेलकम. बाय बाय. संतोष तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याकडे चाललोय. ते बघा रे, किल्ला बघायला, फोटो काढायला, सगळं करायला चाललोय. मिथिल ते बघ, निकिता मेघना फर्स्ट टाइम ना? छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत मालवणच्या प्रसिद्ध किल्ल्यावर. याचं नाव आहे सिंधुदुर्ग किल्ला. संतोष हाय. गणपते भूपते प्रजापते स्वर्णरत्न श्रीपते अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा जाऊया ना, चला. महादेव मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आता आपण आलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यातील शिवकालीन भुयारी मार्ग. तुम्ही बघू शकता. या छोट्याशा भुयारी मार्गातून आपले कित्येक शूरवीर मावळे दुश्मनांशी लढण्यासाठी दूर दूर जायचे. तर अशी बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. आपण एक एक करून एक्सप्लोर करूया. चला. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत शिवकालीन विहिरीमध्ये. बऱ्याच लोकांना आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की सिंधुदुर्ग किल्ल्यात आजूबाजूला समुद्र असताना इथे गोड्या पाण्याच्या विहिरी कशा. आता तुम्ही त्या विहिरी बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कसं वाटलं? मस्त, एक नंबर. तुला मजा आली एकदम. तुला मस्त. चैताली, तुला काय काय आवडलं किल्ल्यामध्ये? पूर्ण किल्लाच आवडला. संपूर्ण किल्ला. संपूर्ण किल्ला आवडला. संपूर्ण किल्ल्यात काय आवडलं? फोटो काढले. संपूर्ण किल्ल्यात फोटो काढायला आवडला. पण या फोटो काढण्याबरोबर आपण आपला इतिहास विसरता कामा नये, कारण आपला इतिहास आहोत म्हणून आपण आहोत. कसं वाटलं मेघना? खूप मस्त वाटलं. परत एकदा येणार परत? हो, नक्की. तुम्ही पण नक्की या. चलो बाय. ते बघ पडायला होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी. तुझं नाव काय? दीपक फाटक. मित्रांनो, आज आपण आता आहोत दीपक फाटक यांच्याबरोबर. हे सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये गाईड म्हणून काम करतात. जर तुम्हाला तरी सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर तुम्ही दीपक फाटक यांना भेटू शकता. बरोबर ना? तर मित्रांनो, कालची रात्र आम्ही ज्या हॉटेलमध्ये होतो त्याचं नाव आहे सन अँड सँड. आणि हे आमचे दादा. तुमचं नाव काय? शेखर आचरेकर यांच्याकडे मी होतो. आम्ही खूप धमाल केली. खूप रिझनेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजालीमधून जे जेवण येतं दादा, आहा. काल आम्ही चिकन थाळी मागवली होती. खूप छान जेवण होतं. आणि इकडचा स्टाफ खूप चांगला आहे. तर तुम्ही कधी मालवणमध्ये आला, तुम्हाला काही स्कुबा डायव्हिंग वगैरे करायची असेल, तर तुम्हाला रात्रीची राहण्याची सोय करायची असेल तर तुम्ही इथे नक्की या. थँक्यू दादा. वेलकम. पुन्हा येऊ. तर मित्रांनो, कसा होता किल्ला? छान छान ना. आता आपण जाऊया देवलीकडे, माझ्या मामाकडे. संतोष, भूक लागली आहे का? भरपूर. चल मग आता भरपूर खाऊया आपण. काय काय असणार जेवायला? मच्छी, बटाट्याची भाजी आणि भाकरी. गुरुवार स्पेशल भाकरी.